नमस्कार, मी वात्सल्य सोळंकी. इंडिया टीव्ही न्यूज मराठीच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत. तर पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. निवडणुकीत जनतेने शिवसेनेवर जो विश्वास दाखवून सत्ता दिली, त्यामुळे जनतेच्या समस्या सोडविणे हे काम शिवसेना करीत आहे, असे प्रतिपादन ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी, नगरसेवक प्रकाश पेंडकर यांनी उभारलेल्या अभ्यासिका व व्यायामशाळेच्या लोकार्पण प्रसंगी केले. कल्याण डोंबिवली महापालिका प्रभाग क्रमांक 36 बैलबाजार येथील शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश पेंडकर यांच्या अथक प्रयत्नाने शालेय विद्यार्थ्यांकरिता स्व विविधा सावरकर वातुनकुळ अभ्यासिका बनवली आहे. तसेच सांगलेवाडी येथे जिम तयार केली आहे. त्या दोन्ही कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पालकमंत्री एकनाथ शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे व मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा करण्यात आला. यासमयी महापौर राजेंद्र देवळेकर, कल्याण डोंबिवली महानगर प्रमुख विजय साळवी, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, सभागृह नेते राजेश मोरे, शहर प्रमुख विश्वनाथ भोईर, स्थानिक नगरसेवक प्रकाश पेंडकर यांच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश पेंडकर यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की शिवसेनेचे नगरसेवक हे वचनपूर्ती करत असतात. मूलभूत सुविधा व विकासाचे प्रश्न हे प्रथम सोडविले जातात. जनतेने एक चांगला लोकप्रतिनिधी निवडून दिला आहे, त्याचे उदाहरण म्हणजे नगरसेवक प्रकाश पेंडकर हे होय. त्यांच्याच विकास कामामुळे त्यांनी चौकार मारला आहे. विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेता एक चांगल्या प्रकारची अशी विविधा सावरकर वातुनकुळ अभ्यासिका बनवली आहे. त्याचा लाभ विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. तर तरुणांचीही गरज लक्षात घेऊन व्यायामशाळा सुसज्ज अशी बनवण्यात आली आहे, त्याचाही लाभ तरुणांनी घेतला पाहिजे. यावेळी व्यासपीठावर महापौर राजेंद्र देवळेकर, श्रीमती सुमन शांताराम घोलक, डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, सभागृह नेते राजेश मोरे, गटनेते रमेश जाधव, शिवसेना कल्याण शहर प्रमुख विश्वनाथ भोईर, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार, मुरबाड नगराध्यक्ष मोहन सासे, गटनेता अनिल देसले, शहर अभियंता प्रमोद कुलकर्णी, सचिव संजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते श्रीमती सुमन शांताराम घोलप यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने स्थानिक नगरसेवक प्रकाश पेंडकर यांच्या प्रयत्नामधून आज या ठिकाणी वातानुकूलित एअर कंडिशन अभ्यासिका त्याचंही उद्घाटन झालेलं आहे आणि इथे तरुणांसाठी अद्ययावत व्यायामशाळेचं देखील उद्घाटन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने लोकप्रिय नगरसेवक प्रकाश पेंडकर यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे शिवसेना महापालिकेत सत्तेवर आल्यानंतर नागरिकांना दिलेली जी काही वचनं होती त्या वचनांची पूर्ती अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून आमचे नगरसेवक करत असतात आणि खरं म्हणजे वचनपूर्तीचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. गेल्या महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी शिवसेनेवर विश्वास दाखवून या ठिकाणी शिवसेनेला सत्ता दिली आणि सत्ता मिळाल्यानंतर ज्या ज्या भागामध्ये जे जे शिवसेनेचे नगरसेवक आहेत त्या भागातल्या लोकांचे प्रश्न, त्यांच्या गरजा, त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना मूलभूत सोयीसुविधा देण्याचं काम करत असतात आणि मूलभूत सोयीसुविधा पाणी, रस्ते, दिवाबत्ती या सगळ्या गोष्टी देत असताना देखील या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी एक चांगली अध्ययावत एअर कंडिशन अभ्यासिका देखील समाजाची गरज, विद्यार्थ्यांची गरज ओळखून ती देखील या ठिकाणी देण्याचा प्रयत्न झाला आहे. तरुणांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी या ठिकाणी व्यायामशाळा देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून या कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये मग काळा तलाव असेल, परिसर असेल, बाळासाहेबांचं स्मारक असेल, आता होणारं सिटी पार्क असेल, चांगले काँक्रीटचे रस्ते असतील, दिवाबत्ती असेल, अनेक अशा प्रकारच्या मन सगळेजण काम करतो आहोत आणि म्हणून प्रकाश पेंडकर गेल्या अनेक वर्ष इकडे निवडून येतात. किती वर्ष तू येतो भाऊ? 4 वेळा 20 वर्ष म्हणजे
त्यांनी चौकार मारलेला आहे आणि त्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन सर्व समाजाला ते सोबत घेऊन या भागामध्ये काम करतायत आणि म्हणूनच लोक त्यांना निवडून देत आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ब्युरो रिपोर्ट, इंडिया टीव्ही न्यूज. तर या होत्या इंडिया टीव्ही न्यूज मराठी. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420, 9388420420. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. नमस्कार.